नमस्कार, मी लतिका। आज आपण बनवणार आहोत मिठातल्या मिरच्या। तर त्यासाठी बघा मिरच्या कोणत्या कोणत्या घेतलेल्या आहेत। तुम्ही ह्या पण मिरच्या घेऊ शकता। खूप सारे असे कमेंट आले होते की मिठाची मिरची दाखवा। तर ह्या 4 मिरच्या घेतलेल्या तशा मोठ्या आकाराच्या आहेत। ह्या पोपटी कलरच्या पातळ मिरच्या आहेत। ह्या बघा अशा लांबड्या आकाराच्या आहेत। ह्या पण तिखट नसतात आणि ह्या पण तिखट नसतात। ह्या आहेत तिखटवाल्या। आता तुम्हाला ह्या तिन्ही मधल्या कोणत्या ज्या पाहिजेत ना त्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता। ह्यांना काय करणार आहे, स्वच्छ धुवून घेतलेले तर ह्यांना मी पुसून घेते पहिले। मिरच्या बघा पुसून घेतलेल्या आहेत। आता काय करायचं, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही देठ पण काढू शकता, नाही काढले तर चालेल। तर अशा मधोमध आपल्याला कापून घ्यायचे। 2 भाग करायचे नाहीत, फक्त असं मधोमध कापून घ्यायचे। बघा अशा प्रकारे मिरच्या बघा सगळ्या मधोमध अशा कट करून घेतलेल्या आहेत। आता ह्यात काय करायचं माहिती आहे का, चिमटीनं थोडं थोडंसं असं मीठ भरून घ्यायचं। सगळ्या मिरच्यात भरायच्या बरं का। असं मिरचीमध्ये बघा सगळीकडे मीठ भरून घेतले, अशा प्रकारे भरून घ्यायचं। वरून खालपर्यंत असं मीठ भरत जायचं। तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं। तेल किती टाकायचं, एकदम थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही। मिरच्यांच्या खूप रेसिपी मी पहिले अपलोड केलेल्या आहेत बरं का, शिजवलेली मिरची वगैरे अशा। तेल गरम होऊन देऊया। तेल बघा गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि गॅस आहे मीडियम गॅसवर त्याला एकसारखं हलवून परतून घ्यायचं बरं का अशा। आता ह्या लांबड्या आहेत, तुम्ही ह्याचे 2-2 भाग जरी केले तरी चालतील, पण बघा ह्या डाग पडस्तोवर अशा परतून घ्यायच्या। जर तू अशा बघा मिरच्या दाबल्या का नाही तरी पण चांगल्या भाजल्या जातात अशा। बघा अशा पद्धतीनं मीडियम गॅसवर अशी मिरची भाजलेली आहे बघा। दाबून अशी भाजायची, मस्त अशी चवेल लागते। ताटाला काय होतं माहिती आहे का, लावायसाठी असे पदार्थ असावे, जशी चटणी म्हणा, ठेचा म्हणा, मिरची म्हणा, खारी मिरची। तुम्हाला सांगते की खरातल्या मिरच्या ह्या सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण 2-3 असे कमेंट आल्या होत्या मीठवाली मिरची दाखवा। तरी मीठवाली मिरची दाखवली, मिरची शिजवलेली दाखवलेली आहे, सगळ्या रेसिपी दाखवल्या आहेत। तेला पाण्याची मिरची दाखवलेली आहे, मस्त मिरची लागते, करून बघा। आणि ह्या मिरच्या का नाही 4 ते 5 दिवस राहतात बघा, फक्त असं दाबून चांगल्या भाजून घ्यायच्या। अशा पद्धतीने बघा या मिरच्या भाजल्या जातात, चवीला एक नंबर लागतात। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।